अलफ अख, बे बदक, बे बुक, बे भित, ते तारो, ते तेलो, ते टोपी, ते ठुठ, से सवाब, पे पग, जीम जुती, ये जिभ, जे झिरकी, ने मुंज, चे चंड्र, छे छटरी, हे हजम, खे खच्चर, दाल दर, दे धोबी, डे डेडर, डे डेल, डे ढगो, जाल जर्रो, रे रेल, रे माड़ी, जे जंजीर, सिन सीटी, शीन शींह, सात संदूक, जात ज़ईफ़, तोय तोतो, ज़ालिम, ऐन ऐनक, वेन गालीचो, फे फानूस, फे फीथो, कफ कल्लम, कफ कुत्तो, के खट्ट, गाव गडह, गे गेरो, गे घोड़ो, ङे सिंह, लाम लक्कुण, मी मस, नून नथ, हणे वर्ण, वा वाढो, हे हरणी, अलिफ हमजड़ो, ये यक्को।